नमस्कार, वेलकम टू एज्युटेक ऑनलाईन यूट्यूब चॅनल. आपण गेल्या आठवड्यापासून MS वर्ड ट्युटोरियल्स ही सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजला देत असलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल आपले मनपूर्वक आभार. चला तर मग आजच्या भागामध्ये आपण शिकूया चेंजिंग केस ऑफ ए टेक्स्ट. म्हणजे काय तर एखाद्या शब्दाची किंवा वाक्याची लोअर केस, अप्पर केस, सेंटेन्स केस कशी करायची, कॅपिटलाइज कसं करायचं याच्याविषयीची आजची ही माहिती. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा डेस्कटॉपवर वर्ड डॉक्युमेंट ओपन करायचं आहे. वर्ड डॉक्युमेंट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला होम टॅबमध्ये फॉन्ट ग्रुपला एक AA ही टॅब दिसते, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आता सर्वात प्रथम इथं आपण चेक करूया की या ड्रॉपडाऊन एरोमध्ये किती प्रकारच्या केसेस असतात. एक आहे सेंटेन्स केस, दुसरा आहे लोअर केस, तिसरा आहे अप्पर केस, चौथा आहे कॅपिटलायझेशन ऑफ ईच वर्ड आणि पाचवा आहे टॉगल केस. तर या प्रत्येकाविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. आता पहिली केस आहे सेंटेन्स केस. आता सेंटेन्स केस कशी अप्लाय करायची पहा. मी आता काही वाक्य निवडले आहेत. वाक्य निवडल्यानंतर मला परत फॉन्ट ग्रुपला जायचं आहे. फॉन्ट ग्रुपमध्ये चेंज केस या ठिकाणी एक बटन दिसतंय, त्या ठिकाणी क्लिक करतो आणि सेंटेन्स केस या वाक्याला मी क्लिक करणार आहे. पहा या ठिकाणी जर तुम्ही नीट कम्पेअर केलं किंवा पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हे संपूर्ण वाक्य हे कॅपिटल आहे. संपूर्ण वाक्य कॅपिटल आहे. आता मी तुम्हाला सेंटेन्स केस वापरून दाखवणार आहे. या ठिकाणी पहा सेंटेन्स केस. अशा पद्धतीने फक्त आणि फक्त वाक्याचं पहिलं लेटर कॅपिटल झालेलं आहे. आता अशा पद्धतीने आपण सेंटेन्स केसचा वापर करायचा आहे. आता दुसरा भाग आहे लोअर केस. आता लोअर केस म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. लोअर म्हणजे स्मॉल लेटर्स. आता मी हे वाक्य सिलेक्ट करतो आणि पहा मी लोअर केस वापरून दाखवतो. लोअर केसला क्लिक करायचं आहे. तुम्हाला सर्व शब्द हे दुसऱ्या लिपीमध्ये गेलेले दिसतील. त्यानंतर पुढचा प्रकार आहे अप्पर केस. अप्पर केस म्हणजे काय, ऑल कॅपिटल वर्ड्स होतील. पहा हे संपूर्ण दोन्ही हे जे वाक्य आहे हे वाक्य लोअर केस मध्ये आहे. आता आपण अप्पर केस मध्ये कन्वर्ट करूया. त्यासाठी आपल्याला फॉन्ट टॅब मधील चेंज केस या बटनावर जायचं आहे आणि त्यातून अप्पर केस निवडायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण अप्पर केस म्हणजेच काय कॅपिटल झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रकार आहे कॅपिटलाइज ईच वर्ड. म्हणजे प्रत्येक वर्ड हा कॅपिटलाइज होईल. आता मी कॅपिटल असलेले वर्ड निवडतो. हे निवडलेले आहेत वर्ड. अशा पद्धतीने पहा. आता पाहूया आपण कॅपिटलाइज ईच वर्ड. आता हा प्रत्येक वर्ड हा कॅपिटलाइज झालेला आहे. त्यानंतर स्मॉल झालेला आहे. पहा या ठिकाणी दिसतं तुम्हाला कॅपिटलाइज ईच वर्ड. ज्यावेळेस मी क्लिक करतो त्यावेळेस सगळे शब्द हे कॅपिटलाइज ईच वर्ड म्हणजेच काय, प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर हे कॅपिटल होत आहे. त्यानंतर पुढे आता पहा सेंटेन्स केस पाहिलं, लोअर केस, अप्पर केस, कॅपिटल ईच वर्ड. आता राहिला शेवटचा प्रकार टॉगल केस. चला तर मग सर्वात पहिले वाक्य निवडून घेतो. वाक्य निवडल्यानंतर परत फॉन्ट ग्रुप मध्ये हा जे टॅब दिसते हे चेंज केसचा टॅब आहे. त्या ठिकाणी टॉगल केस हा आपला शेवटचा प्रकार आपण क्लिक करूया. टॉगल केस काय झालं, लोअर केस असेल तर अप्पर केस होणार, अप्पर केस असेल तर लोअर केस होणार. बघा आता इथं सर्व लेटर्स हे अप्पर केस मध्ये आहेत. टॉगल केल्यानंतर ते स्मॉल मध्ये जातील. पहा आणि परत हे स्मॉल मधले आपल्याला कॅपिटल करायचे तर टॉगल क्लिक करा. अशा पद्धतीने हे 5 केस प्रकारात आपण अभ्यासलेले आहेत. तुम्ही सुद्धा घरी प्रॅक्टिकल करून पहा जेणेकरून तुम्हाला याची सविस्तर माहिती कळेल. चला तर मग आजच्या भागामध्ये एवढंच. भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.